नमस्कार मित्रांनो, ट्रॅव्हल्स विथ हमिंगबर्ड या यूट्यूब मराठी चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर आज आपण आलो आहोत कॅम्प ड्रीमस्केप या कॅम्पिंग साईटजवळ. जर तुम्ही वन डे पिकनिकसाठी एक स्पॉट शोधत असाल तर कॅम्प ड्रीमस्केप हे एक उत्तम ठिकाण आहे. कॅम्प ड्रीमस्केप हे मुंबई आणि ठाण्यापासून अगदी तासाभराच्या अंतरावर आहे. या ठिकाणी तुम्ही ट्रेन किंवा स्वतःच्या गाडीने पोहोचू शकता. जर तुम्ही ट्रेनने येणार असाल तर तुम्हाला पनवेल स्टेशनला उतरावे लागेल आणि तिथून तुम्हाला रिक्षाने येथे पोहोचता येईल. जर तुम्ही स्वतःची गाडी घेऊन येणार असाल तर तुम्हाला पनवेल माथेरान रोड मार्गे येथे पोहोचता येते. कॅम्प ड्रीमस्केप हे निसर्गाच्या कुशीत असणारे कॅम्पिंग साईट आहे. येथे राहण्यासाठी स्मॉल टेंट, प्रीमियम टेंट, ग्लॅम्पिंग आणि कपल प्रीमियम कॉटेजसुद्धा आहे. या ठिकाणची माहिती आपण कॅम्प ड्रीमस्केपच्या रवींकडून घेऊया. Hey, hi, good afternoon and good morning everyone. This is Ravi from Camp Dreamscape. So we have two packages which starts from 10 in the morning and 5 in the evening. So we call that as a one-day picnic. So you can come with your families and enjoy the amazing view of Camp Dreamscape. We do have infinity pools, we got cricket, turf, everything is included in your packages. So your package includes your morning breakfast, afternoon lunch and evening tea snacks. And the costing is only 1100 rupees per person for the weekdays and 1200 rupees per person for the weekend. We also have another packages which starts from 3 p.m. till next day 12 p.m. which we call as an overnight stay. So we do give tents in that. We give tents so we can stay in tents. We also have AC cottages. So we have two types of tents. One is a smaller one which occupies 2 people, and we have another premium tent which occupies 3 people and 4 people at a time. We also have an AC cottages which occupies 6 people at a time. So you can come with your families, friends and enjoy the scenic view like I said. So your package, overnight stay package includes your evening snacks, dinner and next day morning breakfast. So the package for that is 1600 for 1600 per person from Monday to Friday. And Saturday and Sunday it is 2200 rupees per person on the Saturday. So it is 1600, 2200 and 3000 rupees for the weekdays, and 2200, 2500 and 3500 for the weekend. या कॅम्पिंग साईटचं पॅकेज 1600 रुपयापासून 3500 रुपये पर पर्सन आहे. यामध्ये तुम्हाला स्टे, नाश्ता, डिनर, टी, ब्रेकफास्ट तसेच इंडोर गेम्स, आउटडोर गेम्स, सॅटर्डेला DJ नाईट हे सुद्धा तुम्ही एन्जॉय करू शकता. येथे इन्फिनिटी पूलसुद्धा आहे. या इन्फिनिटी पूलबरोबर निसर्गाचा सुद्धा तुम्ही आनंद घेऊ शकता. जर तुम्हाला येथे यायचं असेल तर तुम्ही यांच्या वेबसाईटला जाऊन व्हिजिट करू शकता. तिथे जे कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहे त्यावर कॉल करा आणि तुमचं बुकिंग करून घ्या. याचे सिनेमॅटिक शॉट तुम्ही एन्जॉय करा. भेटूया थोड्याच वेळात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागात.